हॅलो गाईज, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असं सँडविच. चला तर मग पाहूयात. सर्वात प्रथम आपण ब्रेड घेऊयात आणि त्या ब्रेडवर हिरवी चटणी, मेयोनीज आणि टोमॅटो सॉस चांगले लावून घेऊयात आणि त्यावर कापलेले टोमॅटो, काकडी, गाजर, बीट ठेवूयात. आपल्याला हवे असल्यास आपण बॉईल केलेला पोटॅटोसुद्धा ठेवू शकतात. पॅनमध्ये बटर घेऊन त्यावर सँडविच चांगले परतवून घ्यावेत क्रिस्पी होईपर्यंत आणि ते चारी बाजूने कट करून सँडविच खाण्यास रेडी आहेत. तर मग हे सँडविच तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच क्विक रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.